महाराष्ट्रातल्या बीड वाठारातले हरिहरानंद गिमोणेच्या श्री रामचंद्र देवळात 60 दीस म्हळ्यार 2 महिने चातुर्मास व्रत चलतले। हे विशीं स्वामीजी मार्गदर्शनूय करतले, तेन्ना गोंयकारांनी मुजरत भेट दिवन स्वामीजींचे दर्शन घेवचें अशें आवाहन मुख्यमंत्र्यान केलां। बिरेस्तारा गुरुपौर्णिमेच्या मुर्ताचेर मुख्यमंत्री डॉ प्रमोद सावंत हांणी पाद्यपुजा केले उपरांत ते उलयताले। ह्या वेळार भाजपाचे अध्यक्ष दामू नायक आनी आमदार डॉ चंद्रकांत शेटये हजर आशिल्ले। डॉ चंद्रकांत शेटये हे खास करून विश्वकर्मा समाजाच्या वतीन आमच्या गिमोण्या म्हणजे पेगाव भागात आज जो चातुर्मास सुरू जाता आणि या चातुर्मासाक विश्वकर्मा समाजाचे गुरु आणि सगळ्यांचे गुरु हे हरिहरानंद स्वामीजी हांगासर आयले। गोमंतकात त्यांचे 2 महिने हांगासर ते रावतले। ह्या चातुर्मासाक सगळ्यांक मार्गदर्शन करतले, भेट दितले। पूर्ण गोंयकारांच्या वतीन, पूर्ण गोंयच्या सरकाराच्या वतीन, गोंयच्या लोकांच्या वतीन तांचे खूप खूप स्वागत करता। विश्वकर्मा समाज सातत्यात गोंयांत एक कमी संख्येत जरी असलो जाल्यार तो आपल्या कलेत पुराय गोंयभर आणि भारतभर आपले नाव तेंच्यांनी सदोदीत वयर दवरले आसा। आज परत एकदा हांव विश्वकर्मा समाजाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांक तांचेय खूप खूप अभिनंदन करता की तांच्यांनी पारंपारीक आपली प्रथा चातुर्मास हांगा दवरपाची परत एकदा तांच्यांनी सुरवात केली आणि गिमोण्या सारकिल्या ग्रामीण भागात सुद्धा स्वामी हरिहरानंद हांगासर मुद्दामून आयले आणि गोंयांतल्या सगळ्या विश्वकर्मा समाजा बरोबर इतर लोकांक सगळ्यांक मार्गदर्शन आणि त्यांचे आशीर्वचन हे फुडले 2 महिने सातत्यात लाभतले। सगळ्यांनी त्यांचे दर्शन आणि मार्गदर्शन हे घेवचे हांव सगळ्या गोंयकारांकूय बी आव्हान करता आणि परत एकदा पूर्ण गोमंतकाच्या वतीन हांव त्यांचे खूप खूप स्वागत करता। रामचंद्र देवस्थान गिमोणे च्या समितीकडून जे आयोजन आज झालेलं आहे आणि आज प्रारंभ झालेला आहे त्याचा सर्व भक्त महाजनांना अतिशय आनंद होत आहे। कारण हे जे चातुर्मास पर्व आहे ते पहिल्या प्रथम आम्ही आमच्या या गिमोणे स्थित रघुनाथ देवस्थानामध्ये आरंभ केलेला आहे। तर आपले आदरणीय परमपूज्य श्री श्री हरिहरानंद भारती स्वामीजी हे पुढील 2 महिने म्हणजे गुरु पौर्णिमा ते अनंत चतुर्दशीपर्यंत इथे वास्तव्य करणार आहेत। अनेक भक्तांना ते मार्गदर्शन करणार आहेत, दर्शन देणार आहेत आणि त्यांचा आशीर्वादाचा लाभ घेण्यासाठी सर्व भक्त महाजन यांना आम्ही आवर्जून विनंती करतो की त्यांनी इथे यावं आणि त्याचा लाभ त्यांनी अवश्य घ्यावा। गोमंतक टीव्ही खातीर रिपोर्टर तुकाराम सावंत।